नमस्कार, मी रुशाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी बटाट्याचे काप। इथे मी दोन बटाट्याचे काप करून घेतले, सालने काढले त्याची आणि थोडे जाडसरच ठेवले। गरम मसाला घेतलाय एक चमचा, मीठ घेतलंय चवीनुसार अर्धा चमचा, हळद एक चमचा, लाल तिखट, कोथिंबीर, रवा आणि बेसन। इथे आता आपण बटाट्यांना मीठ मसाला हळद लावून घेऊया। गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ। कोथिंबीर हे आता आपण 2-3 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। आता आपण बटाट्याच्या कापांना रवा बेसन लावून घेऊया। छान पाणी सुटलंय कापांना आपल्या। इथे आता आपलं तेल गरम झालंय। हे कप चवीला छान लागतात, नक्की ट्राय करून बघा तुम्ही। आता 2-3 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। इथे आता आपण चेक करूया आपले काप। हे बघा छान क्रिस्पी झाले। कलर पण सुंदर आलाय। परत झाकून ठेवूया 1-2 मिनिटांसाठी। आता चेक करूया आपले काप झाले का। छान कलर आलाय। आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राइब करा।